तर मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केलेली की माझ्या डेपोच्या समोर एक क्लिनिक आहे, त्याचं नाव इंग्लिशमध्ये होतं आणि ते आता बघा मराठीत मोठ्या अक्षरात करण्यात आलेलं आहे. बघा, हा सामान्य माणसाचा आवाज ऐकला जातो, कोणताही हिंसा नाही आहे, कोणताही दंगा नाही आहे आणि सामान्यपणे हा आवाज जो आहे शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी, जय शिवाजी, जय घोष. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आला तर काळी फोडत बागरे, अशी थकथकती मनात आगरे. हो एकच साहेब.